आता मी रेडी आहे आणि आता डिसेंबर एंड होत आहे आणि आपला न्यू इयर लागणार आहे आणि एक मोठा ग्रुप बोलला की जे बस घेऊन येतील, बस घेऊन आले म्हणजे 10च्या वरती माणसं येतात आहेत. तर आपले 10च्या वरती माणसं येणार आहेत. बाकी आपली सिटिंग अरेंजमेंट आहे तशीच, आपलं कॅरम पण आहे आणि आपल्या आता गाडी आल्यावर आपल्याला इथून दिसेल. हां बरोबर, या सरळ आता राईट आहे ना, राईट. ओके या. सगळी घर बघते, बोलते हे नाही घर, ते नाही घर, हेच घर आहे. थोडा बसा मग आपण मी माझ्या बहिणीसारखी यांना रोज रोज माझ्या खूप तिला व्हॉट्सअप तुम्हाला हे लिहिता येत नाही ना, पण ती खूप हे करते. आता कोण 4 जण जातील, मुलांना पाठवायचं आहे ना, आपण खाली मुलं जाऊन तर. आता काय करतो, झाडाला पाणी घालतो. आता बघा फक्त हे चालू केलं ना, हां पाणी येणार बघा. आला काय? आला. झाडाला 2-3 दिवस आड करून पाणी द्यावं लागतं. त्याला भरपूर पाणी गेला होता त्या दिवशी. हां दोन ताप्याला दे, कुंडीतल्या झाडाला दे, कुंडीतल्या झाडाला दे, या कुंडीतल्या. हां आता कसं पाणी जेवढं पाणी देतो ना तेवढं त्याला फुलं जास्त येतात. कुंड्यानं घाल. VILLA. आता काजल मी एक लाईन बोलतो बघा, तुला पटतंय का बघा. हे बघ इकडे बघ जरा. हे आले आमच्या जीवात जीव आलं, बरोबर ना. हे जीवात जीव, नाही तर आमचा जीव वरती खाली. मलाच भाकरीवर बसायला लागला असं वाटतं आता. भाकरी बनवत मी, भाकरी आणि काजल वडे बनवत. हा इथे कसली तयारी चालू आहे बघा, सर्व मिक्सिंग तयारी चालू आहे. सुरमई थाली आहे म्हणून सुरमई इकडे, कोलंबी थाली म्हणून कोलंबी इकडे, आणि तिथे काय बनते काजल? हे सर्वात इम्पॉर्टंट आहे, ह्याच्यामुळे जेवणाला जास्त टेस्ट आहे. तर काय वाटपामध्ये काय काय यूज करतो? आपण आता सध्या ओला खोबराच घेतलाय, त्यानंतर कांदे नमतावणी चिरते, त्यामध्ये आलं जाणार, लसूण जाणार, ते सगळं आपण परतवणार गोल्डन ब्राऊन चांगलं. जे माझा डाऊट आहे, हां तू कर. आता माझा डाऊट आहे तो मी विचारतो. मम्मी वाटपाला ओला खोबऱ्यापेक्षा सुका खोबरं जास्त चांगला ना? बरोबर डाऊट होता ना माझा. हां म्हणजे तो वाटप जरा अजून चांगला होतो. हां हां सुका खोबरा पाहिजे ना काकी थोडंसं, म्हणजे जरा वाटप जरा अजून चांगला होतो. काजल ही टीप मला माझ्याकडून तुला, ठीक आहे? खवायला बसा मग. केसात आहे नारळ नाही मला द्या, मी वापरते. चला काकी ऐकलं बघा काकड्या किती आणल्यात बघा. ह्याच्यात काय आहे? आणि आलं पण आणलं बघा आज स्वस्त. काकी 50 रुपये किलो. 150 50 बोललो ना पहिला. आलं आलं. चला करा करा. 50 रुपये मग काकीने रिक्षावर बोलवले असे काकांची डायरेक्ट. इथे काय सोलकडी होते आमच्या. सोलकडीला कलर बघा, बीट दाखव हातात तुझ्या बघा. बीट आम्ही टाकतो म्हणून रेड कलर येतो. हा तेच बोललो ना, म्हणून रेड कलर येतो ना त्याला. आणि थोडंसं असलं पाहिजे. झाली आहे सोलकडी, होते अजून. तेवढी नाही झाली, 17 तांबे पाहिजे. 17 तांबे? तांबे कोणते बघा आमचे, हे तांबे आणि बघा कसे चकचकीत. आता तुम्हाला परत मी एक ट्रायल दाखवतो. हे बघा हा तांबा घेतलाय मी आणि इकडचा काचीचं हे घेतो बघा. आता मी तिघांना एक प्रश्न विचारतो. काकी हा तांब्या, हे बघा हे ग्लास मोठा वाटतो ना काचीचा, बरोबर ना? रुणाली हा ग्लास मोठा वाटतो ना? काजल ग्लास मोठा वाटतो, ग्लास मोठा तांब्या छोटा वाटतो ना? आता बघा हा ग्लास इकडे ठेवला, हा भरतो. हे भरला बघा, तांब्या भरला. हे बघा हे सोलकडी भरून आपण अशी देतो ना, हे बघा काकी अशी भरून देतो ना.
हां आता काकींनी बघितलं नंतर काकीच्या समोर ठेवतो. हे बघा असं ह्याच्यात दिलं तर असं वाटेल कमी जास्त आहे का माहीत नाही. हे बघा भरला काय? नाही बनला. काय नाही भरला? एवढाच असतो ना, अजून केवढा फुल देणार आहे? एवढाच असतो. म्हणजे बघा हे दिलं तर असं वाटेल जास्त दिलं, पण हे पण खोलगट आहे बरोबर ना. आणि हे पसरट आहे ना. हां म्हणून आमची सोलकढी कमी नसते या तांब्यामध्ये. आणि याच्यात विचारलं नाही काय काय मटन कुठे मटन? ह्याच्यात क्या बात आहे, मटन आहे. आधी मटन आपण कुकरला लावतो ना, शिजत नाही ना मटन लवकर. बरोबर. आज मटनची थाली किती आहेत माहिती आहे काय? 3. सर्व थाल्यांचे तुम्हाला माहिती आमच्या या बोर्डवर मिळेल. 4 मटन थाली, 3 पापलेट थाली, 2 कोलंबी थाली, 3 सुरमई थाली, 1 व्हेज थाली, 17 वाट्या सोलकढी, नारळ खवणे, 17 तांदळाची भाकरी, फिश रस्सा फ्राय भात. क्या बात आहे. हो अभ्यास दिलाय तुम्हाला इकडे टीचरनी. अभ्यास करा बरोबर आणि ॲडजस्टमेंट लावा. आता वाटपाचा दुसरा स्टेप हे बघा इकडे आहे. हे काय आहे? कांदा, आलं, लसूण, मिरची आणि ते आपलं खोबरा. आणि या दोघांना मिक्स करून वाटप. थोडंसं पाणी टाकून वाटप. बरोबर. हां. आणि हाच वाटप, हेच सिक्रेट वाटप आहे जे आपण सर्वात वापरलं जातं. मध्ये, चिकन मध्ये, मटन मध्ये, भाजीमध्ये पण कधी कधी इव्हन पनीरच्या भाजीमध्ये पण थोडंसं आपण ॲड करू शकतो. आणि इकडे आम्ही सिक्रेट हे टाकतोय. हे सिक्रेट कोणाला सांगायचं ना, काय म्हणतात त्याला रुणाली? हां नमक बोलतात, मीठ बोलतात. काय बोलतात? नमक. नमक. हमारा नमक खाते हैं, हमारा नमक. हे बघा सोलकढी इकडे झाले रेडी आहे. किती तांब्या भरायचे? 17. ओके बनवा. एक्स्ट्रा पण करून ठेवलं. नाही पाहिजे कधी कधी वर करून मागतं ना. ओके चला तिथे चालू आहे आणि त्यासोबतच इथे माझं आता ट्रान्सफर काम आणि माझं मी काम करायला घेतो. आणि आता मम्मी जाणार आहे वॉकिंगला. काय बोलते मम्मी? जाते ना. तेव्हा आपले गेस्ट गेले तिकडे वॉकिंगला. मला एक सांगा, तुम्हाला सर्वांना कोण घेऊन आला इकडे? आम्हाला युट्यूब चॅनलच्या माध्यमातून नाही तुमच्या आई घेऊन आलात ना. त्या बघतात. नाही हे असंच देखील सकट. मम्मी ए मम्मी एका गेस्टने 10 गेस्ट आणले. एका गेस्ट हे आपले मेन हा या घेतली यांनी आपलं सर्वांना आणलं. हो थँक्यू. तुम्हाला थँक्यू. आशीर्वाद आहे. खूप खूप तुझं सगळं होते बाबा. मी रोज बघते व्हिडिओ. हे का तुम्ही आणलात आता चालूच आमचं चांगलंच होतंय. आणि आम्ही गिफ्ट ओपन करून पण ब्लॉगमध्ये दाखवू. चालेल ना? तुम्हाला आल्याला कसं वाटलं इकडे? खूप छान. मम्मी आई छान आहे. कसं वाटलं तसं सांगा. छान वाटलं आम्हाला. माझं एवढ्या वर्षात 2-3 वर्षाची इच्छा पूर्ण झाली. मला बरं वाटलं इथं. आम्हाला पण छान वाटतं तुम्ही हसत हसत आला. यांना भेटून हां ते मम्मी बसली होती गाऊनवर. बोलू जा पटकन टॉप घाल. माझं आहे ते बोललो. त्यांनी आले नाही डाकायला उलट छान वाटतंय ते. ड्रेस वाटतंय ते. तुम्ही आलात मगाची साडीवर. हो. आणि तुमचं नाव सांगा मला. माझं हां माझं उर्वशी वामन महुडे. हां आणि बाकींचं कोणतं वेगवेगळं आडनाव आहे काय? माझं नाव सतीश मांजरेकर. शीतल मांजरे भंडारी आहे. आणि मिसेस आहे शीतल. ओके. असे ह्यांनी टोटल तुम्ही 11 माणसं आहात बरोबर? हां ओके. आता आपली ह्यांनी थाल्या पण सांगितल्या आहेत. आता तुम्ही आवडले काय सांगा नंतर जेवण झाल्यावर जेवण. चला माझी पूजा झालेली आहे. बरं पूजा करताना डिस्टर्बन्स नाही केला. काजलला बघा इकडे गपचूप बसवलेला आहे. हाताला क्रीम लावली काजलला. बघा क्रीम आणली आम्ही. हे बघा क्रीम दाखव. लावलं क्रीम. आता कमी झालं काय? हे क्रीम दिली, ॲलोवेरा जेल आणि काय काय त्याच्यात आहे. त्यासोबतच तुम्हाला आता पनीर भाजी. वा वा स्पेशल भाजी. काय पनीर कांदा पनीर काय? आणि ते काय रुणाली काय चालू इकडे? कोलंबी. आणि तिकडे काय गरम पाणी? ते भात आहे. एवढा भात? गाव जेवण. वा वा वा. असं वाटतं बिर्याणी बनते त्याच्यात.
आणि कसली भाजी? कोलंबी भाजी कोलंबी नाही झाली अजून. कोलंबी टाकली? नाही, कांदा टमाटर. कुठे कोलंबी आपली टाकायची दाखव. आणि आता जर इकडे हात टाकलाच आहे तर हे बघा ही कोलंबी इकडे होते. हे टाकायचे ना पूर्ण आणि माकुल पण बनवायचे खाली. ते झाले आणि बाकी सर्व इकडे मॅरिनेट करायचं आहे. ते मी आता उघडत नाही, नंतर तुम्हाला सर्व करताना दाखवू. आणि ते हे कशासाठी? भाजीसाठी एवढं? ओके, माकुळसाठी. माकुळसाठी. चला अशी प्रोसेस चालू आहे बघा. आता वाजले किती ते पण तुम्हाला सांगतो. आता वाजले 7:15, 7:15 झाले. 8:30 पासून आमच्या जेवणाच्या वाढायची तयारी होईल. आणि मेन्यू तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेला आहे. एवढे सर्व मेन्यू आहे बघा तुम्ही. त्याच्यात 7 तांदळाची भाकरी, 4 चपात्या आणि 3 ज्वारीच्या भाकऱ्या. ओके चला आता तुम्हाला मी दाखवतो. आता माकुलची पण डिश आपल्या फिश थालीमध्ये बनते. तर हे बघा माकुल दिसतं तुम्हाला. हे चांगले शिजायला पाहिजे बघा. बहुतेक आता इकडे एकदम व्यवस्थित बघा. हे बघितलं ना, बहुतेक जण हे खात नाहीत कारण त्यांनी कधी खाल्लेलं नसतं. आणि खाल्लेलं असेल तर ते सांगतात रब्बर सारखं होतं, पण त्याला व्यवस्थित जर शिजवलं ना तर एकदम ते छान होतं आणि एकदम सुंदर लागतं. वन ऑफ माय फेवरेट रेसिपीज मध्ये पण म्हणजे कोलंबीचं थपथपीत जसं लागतं ना तसं ह्याचं कॉन्सेप्ट असतं. ते आवडीने खातात. हे फ्राय पण करतात, पण फ्राय केल्याने काय होतं ते उडतं. म्हणजे म्हणून ते आम्ही जास्त फ्राय करत नाही. पण हे तुम्ही परत बघा एकदा जरा. आता हे जेव्हा आम्ही ताटात वाढू ना तेव्हा एकदम छान होणार, एकदम मस्त. अजून व्हायचं आहे. ते आता व्हाईट दिसतात बघा तुम्हाला. ते त्याचं मिक्सअप होणार पूर्ण आणि एकदम छान. आणि त्यासोबतच बघा हे बघा इकडे दाखवतो बघा तुम्हाला. इकडे आता सफेद मोदक आणि लाल मोदक, राखाडी मोदक होतात आहे. मोदक म्हणजे भाकऱ्या, सफेद म्हणजे आपल्या तांदळाच्या भाकऱ्या आणि हे म्हणजे आपल्या ज्वारीच्या भाकऱ्या. जशा ऑर्डर काय आपले 7 तांदळाची भाकरी आणि 6 ज्वारीची भाकरी एका ग्रुपची. बाकीच्या 2 मटण थालीमध्ये पण त्यांना दोघांपैकी कोणत्या तरी द्यायची. तर इथे हा गॅस पण आम्ही खाली घेतलेला आहे बघा. म्हणजे ॲट अ टाइम आता 3 गॅस चालू आहे इथे आणि वरती 2. आणि मॅरिनेट करायला काय काय बघा. हे पाणी आहे. हे काय बनलंय? ही कोलंबी रेडी आहे बघा. हे बघा मस्त ना. आणि तुम्हाला सांगू काल जी कोलंबी बनली होती ना ती वेगळी होती. ही कोलंबी वेगळी बनवली कारण ह्यांनी बनवली आहे. काल ह्यांनी नाही बनवली, दुसऱ्यांनी कोणीतरी बनवली होती. आणि इकडे मॅरिनेशन मध्ये मम्मी आता तू सांगा मॅरिनेशन मध्ये काय काय हे बघून सांग. काय हात भरला तरी चालेल. हे काय आहे? कोलंबी आहे. बरोबर बाबीला दिला. हे कोलंबी फ्राय असेल ना आपल्या एक्स्ट्रा. कोलंबी थाली बोललं ना तर कोलंबी असणं गरजेचं आहे. हे झालं आपलं कोलंबी. त्यासोबतच हे काय असं सांग? सुरमई. बघा आपली मोठे सुरमई तर दिली आहे, पण आपल्या त्यासोबत एक छोटी सुरमई पण दिली आहे आपण. ताटामध्ये जर एकच असते ना तर मोठी असून पण आम्ही छोटी दिली आहे. आता त्यासोबतच हे कसं वाटतं माहिती का मम्मी? ते काकी ते बाहेर ना स्टॉलवाले बघा तेल गरम करून ते विकत असतात ते लाल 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 लाल. बघा काकीच्या तोंडाला पाठी सुटलं. आधी नाही हे गेल्यानंतर. आता इथे बघा सौंदाळे. हे कॉम्प्लिमेंटरी आहे सर्वांना. हे माझ्यातर्फे आपल्या गेस्ट बुकिंग करतात ना म्हणून हे. आणि कॉम्प्लिमेंटरी म्हणजे सर्वांच्या ताटात मी एक देणारच. त्यासोबतच लास्टला जे ऑर्डर प्रमाणे तेवढेच आणतो आम्ही, एक्स्ट्रा आणून चालणार नाही. हे आहेत आपले पापलेट 3 एकदम मस्त झणझणीत वाटतात. ठीक आहे. हे सर्व परत मी आपापल्या जागेवर ठेवतो. चला तर अशी प्रोसेस चालू आहे. आणि आता वाजले 8:10. प्रोसेस बघा कधीपासून काकी सुरुवात केली जेवणाची आपण? आल्यापासून जी सुरुवात झाली त्याबरोबर सोलकढी झाली असेल. आणि आता भाकऱ्या बघा वेगवेगळ्या प्रकारच्या त्याच्यात. आणि त्यानंतर चपात्या पण बनवायच्यात आपल्याला. पहिले भाकऱ्या कम्प्लीट करून घेतोय, मग चपाती आणि बाकीच्या प्रोसेस दाखवतो तुम्हाला. बाय बाय. चला आता लाईट लावा. आणि आता तुम्हाला सांगतो आपले जे गोल्ड मध्ये गेस्ट आले त्यांची 2 मटण झाली, 1 व्हेज थाली. 1 व्हेज थाली म्हणजे आमचं जे घरी बनलंय ना व्हेज त्याच्यामध्ये मी इन्क्लूड करून त्यांना ते देतोय. आणि इथे आता त्यांना टेबल लावतो. म्हणजे पहिलं त्यांना जेवून घेतो, नंतर मग बाकीचे जे चार्टमध्ये आहेत ना सर्व त्यांना जेवायला. ओके. आता 10 मिनिटात ना त्यांना 2 मटण थाली आणि एक थाली रेडी पाहिजे. ओके. मी इकडे हे रेडी करत होतो, तुम्ही थाली रेडी करायला घ्या. माणसं असली ना खूप गडबड होते, पप्पूची धावपळ होते बघा कशी. आणि खाली आता इथे ना ते सर्व चेअर त्यांना खाली लावून दिले.
होय जे 11 माणसं होते ते आपल्या अंगणात बसले होते सर्व. म्हणजे हे जे आता ना हे खालीच राहतात आता आमच्याकडे. होय म्हणजे कसं सोपं होतं त्यांना बघ. ते इकडे लावून हे जर पुढे घेतो तसं. हा म्हणजे एकच तिघ जण आहे ना ते एकाच बसू शकतात ते. बरोबर 2 आणि 3. आपली एक प्लेट घ्यायची, प्लेट घ्यायची. ओके. त्यामध्ये ग्लास चेक करायचा, चांगला ग्लास. 1 2 3 ग्लास. 3 माणसांना 3 ग्लास. ओके. आणि हा ग्लास कशात घेतला असेल सांग मी. उपरी ठेवलाय त्याच्यामध्ये 1 2 3 चमचे. 3 चमचे घेतले. हे बघा हे ग्लास आणि 3 चमचे ठेवले. त्यासोबतच माउथ फ्रेशनर ठेवला इकडे. बरोबर. ओके. आणि ह्याच्यासोबतच आता 2 बॉटल पाण्याचे. म्हणजे हे सर्व ठेवलं की मग त्यावेळी गडबड नाही होती, धावपळ नाही होती इकडे मग. बरोबर. हे इकडे ठेवूया असं, कारण ते तिथे जेवती ना तिघ जण. बरोबर ना. 3 ताटं तशी देतो. तर आपली बघा 2 मटण झाली. बरोबर. पार्टी आपली गडबड चालू आहे त्यांची जेवण बनवायची. त्यांना ते कंटिन्यू करू द्या, मी तुम्हाला सर्व दाखवतो. इकडे बघा आपली सोलकढी आज किती बनली आहे बघा. सोलकढी किती भरपूर टोबर बनले. पूर्ण टोप भरून भरले. केवढा मोठा टोप आहे बघा. ठीक आहे. आणि मी तुम्हाला आता जरा हे ढवळून पण दाखवतो. हे जरा असं स्टर केलं पाहिजे व्यवस्थित. 1 तांब्या कमी का घेतला? कारण 2 मटण थाली आहे ना. 2 मटण थाली आणि 1 व्हेज आहे. ते काय बोलले व्हेजमध्ये व्हेज थाली द्या अवेलेबल असेल तर. मी बोललो ठीक आहे ओके. ते बघा हे आपले सोलकढी. हा बघा हा पूर्ण मोठा हे पेला घेतलेला आहे. तेवढा राहतो त्याच्यात. तेवढा राहतो त्याच्यात बघा. थोडासा उरला याच्यात. इकडे आपली सोलकढी. हे सर्व प्री रेडी करून ठेवायला पाहिजे सर्व. बरोबर आहे. हे घ्या. ओके. तर अशी तयारी करून ठेवायची आपली. म्हणजे कसं आपली थाली पटापट रेडी होईल ती. ते त्यांच्या कामात बिझी आहे, मी वाढायच्या कामात बिझी आहे. ओके. आता पूर्ण मटण थाली मटण सर्व करताना पण तुम्हाला दाखवतो. सध्यापुरती 2च काजल. ओके. इथे अंडे काढून ठेवलेत. मी काकीने इकडे प्लेट पण काढलेत बघा. आणि सॅलड पण बघा कशी आहे. सॅलड पण आता भरपूर कापायला लागतं ना काकी. ताटा भरपूर आहेत ना. बघा काकडी ठेवली, आपला टोमॅटो ठेवले, आपला कांदा ठेवला. सेम आपण ह्याच्यावर ठेवणार आहे. जसं लागतं तसं तुम्ही मागू शकता. ओके. काकडी ठेवली, मग टोमॅटो ठेवलं आणि मग आपला कांदा ठेवला. तरी आपलं झालं सॅलड सेक्शन. त्या बाजूला आपण ठेवणार सोलकढी. आपलं चमचेच आपण ऑलरेडी दिलेले आहेत. आता हे मटणच्या ग्रेव्हीसाठी बरोबर आहे. मग भातासाठी आणि नंतर भातावरती काय बनवलं आहे काजल? मटणाची ग्रेव्ही असेल ना. मग भातावरती काय बनवलं आपण? डाळ बनवले ना. ओके. डाळीसाठी घ्या काकी. आणि मग बाकी काय असतं आपलं ह्याच्या ऑमलेटसाठी एक घ्या. आता आम्ही काय करतो फ्राय देत नाही मटणाचे. तर ग्रेव्हीमध्ये फोड जास्त देणार. त्यासोबत तुम्हाला आम्ही ऑमलेट पण देणार कॉम्प्लिमेंटरी. तर ऑमलेट शिजत नाही. आम्ही कसं वेळ नसतो इकडे नाही काकी. हेच द्या म्हणजे भाताचे आहेत ना. हा तेच द्या. हे बघा ऑमलेट पण जर व्यवस्थित आपण जर फ्राय केलं तर असं हा 2 अंड्याचा ऑमलेट वाटतो. मम्मी जरा येऊन बघ हा जरा. काय हातात हात नको लावतो. फुलला आहे ना. बघ हा कसा वाटतो? 2 अंड्याचा वाटतोय ना. पण हा तो 1च अंड्याचा. ठीक आहे. ह्याच्यात सर्व करतो आता. आधी प्लेटात प्लेटेत ठेव व्यवस्थित. असंच ठेव प्लेन. वरतून असं बाहेर असलं तरी चालेल. बघा जर सर्व चांगला झालेला आहे बघा. हा असं टेम्पटिंग वाटतो बघायलाच. ठीक आहे. हा काकी एक भाकरी ठेवायच्यात. भाकरी आपल्या झालेल्या कुठे आहेत? व्हेरी गुड. बापरे किती झालेत बघा. चला काकी एक घ्या. 2 भाकऱ्या घ्या. म्हणजे सर्विंग दाखवतो तुम्हाला कशी व्यवस्थित होते. आणि त्यासोबत ते फिशच्या नंतर आहे. आता मी तुम्हाला आपली मटनची ग्रेव्ही कुठे झालेली आहे हां ती जरा टोप मला हां ठेवा इकडे भाकरी काकी. 1 भाकरी इकडे ठेवा. 1 भाकरी इकडे ठेवा. 1 प्लेट काजलला द्या ऑमलेटसाठी. आणि मग आता ह्याच्यात काय आहे हे माकुल बिकुल आहेत ना. आणि आता सर्वात स्पेशल ही थाली सहसा आमच्याकडे बनत नाही. पण आमच्याकडे बनली तर एकदम स्पेशल बनते. वा वा बघा दिसला काय जादूगरने जादू केला इकडे. नमिता काकीचा जादू. वा वा हे बघा मटणाचं वरती बघा ते सर्व ते हे असतं ना तरी आणि व्यवस्थित आणि किती गरम गरम आहे का. आता हे कधी सर्व करायचं माहिती आहे का? आता सर्व नाही करायचं काकी. झाकून ठेवा ते. हे जेव्हा खाली बसतील ना येऊन त्यानंतर आता आपण वाढून ठेवायचं आणि सर्व थंड व्हायचं. ओके वा वा. तर आता त्यांना येऊ द्या. काजल ते एक ऑमलेट बनव आणि ह्याच्यात ठेव.
बाकीचं आता ह्याच्यात काय राहिलं काकी? मध्ये कसली जागा राहिली? भात आणि डाळ राहिलीस. ओके, तर आपलं मटण रेडी आहे ना? ओके, अरे वा, छान. चला आता वाढायला घेऊया एकदम मस्त. पहिले फोडी फोडी देऊया सर्व आपण. बघा, हे फोडी फोडी घेतले आपण, म्हणजे टाकले. हे फोडी फोडी घेतले आपण, म्हणजे टाकले. हे सर्व मटणाचे फोडी आपण घेतले, म्हणजे टाकले. आणि त्यानंतर आपला रस्सा. काकी बघा, बरोबर आहे ना? हां, लिंबू लिंबू दिला. त्यानंतर आपलं अजून एक प्लेट. एकदम नाही, सुगंध, मटणाचा सुगंध आला का तुम्हाला? मला तर जाम आला, नाकातच बसलाय आता. हळूहळू खाली उतरते. बघा फोडी किती दिलेत बघा, तुम्हीच नोटीस करा. भात भरायचा आहे, भात नंतर. ओके, तर आपली इकडे थाली रेडी आहे ना ही. ओके, भाकरी पण रेडी आहे ना? चला एक एक जाऊ द्या मग. इथेच बाहेरच चमचे दिले, चमचे ठेवलेत. तर आजची बेस्ट थाली बघा ही आहे. वरण भात कुठे? वरण आहे, भात यायचं आहे. मटर पनीर, आमरस. हां, भात नंतर द्यायचं आहे. ओके ओके. हे काय खाल्लं तू? व्हेज खाल्लं का नॉन व्हेज? व्हेज पापड. आता जरा इकडे वा, जरा आमच्या व्ह्यूवरला बघू दे. सौंदर्य आणि हे काय सुरमई. ओके, वा वा, छान. करा. आता इकडे तांदळाची भाकरी झाली, आता ज्वारीची भाकरी बनते. आता ह्याच्यात एक तांदळाची, एक ज्वारीची अशी देऊया, म्हणजे त्यांना वरती जसं पाहिजे तसं घेतील. आता इथे एक सोलकढी नंबर 1, सोलकढी नंबर 2. काकी सॅलड कुठे? कांदा 1. आता ह्याच्यात ते काकी फिश करीसाठी घ्या. सुरुवातीला एवढ्या रेडी झाल्या ना? बाकी सुरमई आणि सौंदाला एक एक द्यायचे. ओके, करी झाली आपली. सुरमई झाली, पहिले जाऊ दे. हे आपली फिश करी आणि इकडे पापलेट आपल्या फ्राय होते. पहिले सर्व तांदळाच्या भाकऱ्या लावते या थालीमध्ये, सर्व त्यानंतर ज्वारीच्या भाकऱ्या लावते. ठीक आहे, तर इथे बघा आपलं जे कॉम्प्लिमेंटरी आहे ना, आता मी डायरेक्ट आता हाताने देतोय, कारण खूप गडबड होते ना. हात वरती कर. या 2 आणि इथे ठेवायचे ना, त्या 3. ओके, बाकीचे आता आपण सुरमई ॲड करतो. हे बघ, हे भाकरी अशी ॲड नाही करू, भाकरी उचला होती. आता तिकडे जागा आहे, तिकडे या साईडला भाकरी ठेवा, कुठे जागा तिकडे. आता इकडे सुरमई वाढते बघा मी. इथे ठेवू ना? हा, ठेवा तिकडे. ओके, हे सुरमई गेली, सुरमईची थाली रेडी झाली बघा. बरोबर ना? सुरमई आणि कॉम्प्लिमेंटरी आपल्याला ते. आता याच्यात कोलंबी वाढायची आपल्याला. बरोबर. इथे बघा सर्व सुरमई थाली आपण रेडी करतो. त्यासोबत आता आपण इकडे आपण अजून एक असतं आपल्या साईड डिशमध्ये, ते आहे कोलंबी. ओके, हे आपले मोठे कोलंबीच आम्ही दिलं आहे बघा. सर्व कोलंबीच आहे ह्याच्यात. आली का कोलंबी? सुरून आली बरोबर? आली ना? नाही आली असेल तर शोधून द्यावे. बघा, दिसतंय का तुम्हाला? ओके, आणि नंतर थोडीशी ग्रेव्ही पण द्यायला हवी. ओके, आणि इथे पण कोलंबी आहे बघा. हे सर्व कोलंबीच आहे ना? छान. ओके, बरोबर. आता एक एक आपण आता थालीमध्ये ठेवणार आहे. भात, हां, भात पण देऊन टाकूया यांना. हां, इकडे जागा कुठे आहे? काय जागा? आणि इकडे जागा कुठे आहे? ओके, आणि मधोमध बरोबर आता भात ठेवलं की झालं. ओके, भात एक वाढा आणि मग ही थाली वरती जाऊ द्या. आता हां, भात आहे, घ्या वाढायला. तर बघा, आता ही आपलं पापलेट थाली आपण रेडी करतोय. ठीक आहे, पापलेट थालीसाठी करी बघा, ही आपली सुरमईचीच करी, राईट काजल? ओके, सुरमईची करी पण एकदम व्यवस्थित झाली. आपली सुरमईची करी सूपसारखी पिऊ शकता तुम्ही, एवढी टेम्पटिंग लागते ही. तुम्ही आता सुरमईची करी पण आपण पापलेट थाली देतोय. आता पापलेट थालीत आपण सर्व काय पापलेटचीच करी नाही बनवू शकत ना. आणि हॉटेलमध्ये पण करी कॉमनच असते, पण आमची सारखी घट्ट नसते बघा. ही किती व्यवस्थित घट्ट आहे बघा. छान. आणि इथे काजलने काय फ्राय केलं तोपर्यंत? हे कोलंबी फ्राय ना? हो दे. ओके, छान. इकडे आपली करी झालेली आहे ना. करीच अजून वाढूया, करी जरा कमी वाटते. करी वाढायला तो मोठा चमचा घेतला म्हणजे कोलगट काजल, ते जरा पटकन होती वाढून. आता तुमच्यासमोर आलं तर मी पापलेट थालीवरती बघा. इथे बघा, आता ही आपली पापलेट थाली होते. बरोबर कट टू कट पापलेट
हां म्हणजे ह्यालाच हे कर, म्हणजे परत आपल्याला हलवायला नको काय. ओके पापलेट थाली ठेवलीस, पापलेट ठेवलं. ओके हे पापलेट. आपल्याला सोंदाले ठेवायचे. हां आता हे सोंदाले एक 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 तिथे ठेव, तिथे ठेव. हे बाई इथे ठेव. हे आता सरकवायला लागेल आपल्याला सर्व. बघ असं ॲडजस्टमेंट करायला लागतं जर पापलेट प्लेसमेंट बरोबर नाही झाली तर. हे बघ इथे ठेव. हां इथे व्यवस्थित जागा इथे ठेव. आता हे पापलेट असं ब्रेक का झालं, तसंच होतं का ते? ते तसंच येतो, ते कापलं आहे ना तसं. तरी आपली पापलेट थाली रेडी झाली. त्यासोबतच काकीने भात पण वाढला पटापट. ओके ठीक. भात एक, भात दोन. चला ही पण थाली रेडी झाली. ओके आणि प्रॉन्स वेगळे करू. हा प्रॉन्स बीन्स भरलेला तर प्रॉन्सची थाली बनवायची ना आपल्याला. हो. आता हे डिश ठेवा तुम्ही सोबत. ओके ठेवलं. काकी आहे घ्या. हे सर्व ही थाली पण झाली. आता ही पण घेऊन जाऊ. ही पण फिश ही पापलेट थाली होती. थर्ड पापलेट थाली आहे ना. त्या ज्वारीची भाकरी नको आहे त्या पोरींना, तांदळाची भाकरी आणि चपाती पाहिजे. हा पाठवतो. ह्याच्यात येतात थांबा हे जाऊ दे. एका ताटात तिला तांदळाची ज्वारीची भाकरी दिलेली ना, त्याच्यात तिला तांदळाची भाकरी पाहिजे आणि एकीला चपाती पाहिजे. ज्वारीची भाकरी नको, पण त्यांनी ठेवले आहेत ते दोन भाकऱ्या वरती. किती चपाती पाहिजे वरती? ते एका पोरीलाच पाहिजे. किती पाहिजे? आणि एक भाकरी द्या तांदळाची. ओके आणि ज्वारीच्या त्यांच्या ताटात होते ते त्यांनी ठेवला नाही वरती. ओके चालेल. इकडे बघा आता आपली मटण थाली नाही जाते ना परत. ही आपली तिसरी मटण थाली. एका गॅसला वेगळी केली. हे बघा कसं वाटतं हे म्हणजे हे करी आहे ना, करी हे मला काढायचं का ते त्याच्यानं प्लेट भरतो ना मग भरतं दिलं. बघा किती पोट दिलंय बघा मी. किती पूर्ण पीसेस दिलेत बरोबर ना. आणि ही मटण थाली बरोबर बघा. म्हणजे असं मी पहिला जे काढतो ते पहिला पीसेसच काढतो सर्व. बघा हे बघा सर्व पीस दिले. आणि त्यानंतर उलट असं होतं ते असं होतं ते कधी कधी ग्रेव्ही कमी पडतं त्याच्यात. ओके ते पडेल ना नेता ओंकार प्लेट मध्ये. आता ह्याच्यात काय द्यायचं आपल्याला? भात द्यायचं आणि बस. ही मटण थाली जाऊ दे. आता बरोबर होतं ना एक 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 एक. हां आता ही त्यांना म्हणा कोलंबी थाली येते तुमची. ओके त्यामध्ये पण आपण सौंदाले एक आपण फ्रीमध्ये दिले सौंदाले कॉम्प्लिमेंटरी म्हणून. आता बाकीचे त्यांना कोलंबी द्यायचे आहेत. चमचे पण आपले रेडी होतात आहेत. हे 100 चमचे नाहीत, 2 चमचे. ओके 2 चमचे. त्यासोबतच ही कोलंबी थाली ज्याच्यात कोलंबी फ्राय दिली आहे, सौंदाले दिला, कोलंबीची ग्रेव्ही दिली. ओके रस्सा द्यायचा ह्याच्यातला आणि भात दिला की ही पण थाली रेडी झाली. ओके तो ह्याच्यात रस्सा आहे. जाऊ दे 1 2 3 प्रकार. हा ही कोलंबी थाली जाऊ दे. हां कोलंबी थाली जाऊ दे. इकडे कोलंबी थाली रुणाल ती पण जाऊ दे. म्हणजे नाही तू पहिली माकुल थाली घेऊन जा मग एक. हे बघ इकडे दाखवा. हे एक्स्ट्रामध्ये माकुल बनलं का त्यांचं. ओके आणि त्यांना एक चपाती एक्स्ट्रामध्ये पाहिजे. अगोदर किती चपात्या गेल्या रुणाली? किती जणांना दिल्या? मी भाकरीचीच नाही आधी 2 केल्या. 2. आणि हे सर्व एक्स्ट्रा जाते बघा. हे त्यांनी ऑर्डर दिलेली अशी 2 3 कमीत कमी 3 4 असे वाट्या पाहिजे. तर कसं द्यायला पण एकदम चांगलं वाटतं. बरोबर ना. त्याच्यामध्ये चमचे लागतील ना. हा चमचे दे. तर अशा प्रकारे इथे बघा आम्ही 3 जणांना इथे जेवायला दिलं. त्यांचे 2 मटण थाली 1 व्हेज थाली होती. तर व्हेज थाली आम्ही अशी जेवढी आमच्या घरात बनली ती आम्ही दिली. पण सहसा असं गडबडीत पॉसिबल होत नाही. पण आम्ही ट्राय करू. ठीक आहे. तिथे हे दिलं आणि त्यासोबतच आतमध्ये सर्व गडबड बघा. हे सर्व थाल्या वरती गेलेले आहेत. जसे 3 पापलेट थाली, 2 मटण थाली, 2 कोलंबी थाली आणि 3 सुरमई थाली. हे सर्व वरती गेलेत. त्याबरोबर एक्स्ट्रा काय काय केलं तुम्ही लिहिलेले आहेत. काकी तुम्ही सांगू शकता एक्स्ट्रा काय काय केलं? मी सांगतो बघा. एक्स्ट्रामध्ये 2 चपाती, मग 1 भाकरी, मग 1 चपाती, मग 6 माकुल वाटी, मग 1 फिश करी, 2 बिस्लरी, 1 सोलकढी. बरोबर ना काकी? आणि जे खाली जेवलेत ना त्यांचं काय एक्स्ट्रा केलं? 1 भाजी, 1 भाकरी आणि 1 मटन प्लेट एक्स्ट्रा. तर एवढं सर्व एक्स्ट्रा गेलं बघ. माणसं एक्स्ट्रा 2 रिझनने घेतात काजल. एकदा थाली शेअरिंग केली किंवा खूप आवडलं ते बोलतात ना आपण खात जातो. तसं आम्ही कसं करतो रेस्टॉरंटमध्ये जी आवडलं ते आणून द्या अजून. आणि इकडे सर्व आता गडबड बघा कशी होते. असली गेम जेवल्यानंतर सुरू होतो. बरोबर आहे ना. हे सर्व बघा भांडी कसे राहिले सर्व. बापरे गडबड आहे. चपात्या किती उरले? कायच उरले नाही. आम्ही जे आलेत ना घरी त्यांच्याच घरी जाऊन जेवणार. आम्हाला जेवण. आणि आमच्याकडे पण येतात तर त्यांचे पण चांगले चांगले रेस्टॉरंट आहे. त्यांच्याकडे जाऊन जेवूया का जरा आता. चला करा गडबड बघा. इकडे गडबड करा.
आणि बाहेरचं तुम्ही एकदम व्यवस्थित बघू शकता. नाईटमध्ये एकदम छान व्ह्यू येतो आणि एकदम मस्त वाटतं. चला आपली थाली परत रिटर्न आली. नाही आवडली काय नाही आवडली. म्हणून आलं काय खाली? खाली सर्व रिकामे थाल्या झालेल्या आहेत आणि आम्ही आज परत एक रेकॉर्ड सेट केला आहे. एवढी सर्व गडबड, एवढे सर्व थाल्या. तुम्हाला टायमिंग सांगतो मम्मी, हे बघ 10 वाजायच्या आतमध्ये सर्व क्लिअर केलेलं आपण. म्हणजे 10च्या आतमध्ये सर्वांना गेलेला. काजल ऐकलीस काय? सुरुवात आपण कधी केली? 8:45 पासून केली ना. 8:45 to 10 कंटिन्यू थाल्या जातात आहेत, कंटिन्यू थाल्या जातात आहेत. 10 पर्यंत कंप्लीट केलं बरं झालं. म्हणजे कसं हे 8 to 11 पर्यंत तरी हे जरा फ्री होतील. व्हेरी गुड. काय झालंय? काय मसाज मान? हां दमले आले भाकरी करून. एक भाकरी राहिली आपली ही भारताचा नक्षा. विसरली आठवण. चला आमच्या सर्वांचं जेवण झालं आता आणि आता वाजले किती माहिती आहे का? रात्रीचे 11:15 झाले. आता एक काम माझं काय माहिती आहे का? नेहमी मला रात्रीच पाणी चढवून ठेवायला लागतं. आता ऑलमोस्ट पाणी खाली वरची टाकी खाली झालेली असते. आता पाणी चढवून ठेवलं तर उद्या त्यांची आंघोळ होणार व्यवस्थित. आता आंघोळीला किती टोटल माहिती का? 11 आणि 3 14. त्याबरोबर आपण 3 17 माणसं आंघोळीच्या आहेत उद्या सकाळी. तर वरची टाकी फुल असणं गरजेचं. आणि हे माझं रोजचं रुटीन आहे. रोज रात्रीचं भरून ठेवायला लागेल. ह्याचा एक्सपिरियन्स मला कसा आला माहिती आहे का? नाही तर नेहमी सकाळी 7-8 वाजता मला कॉल येतो की पाणी संपलं. म्हणून रात्रीचं नेहमी मी अर्धा तास तरी ती मोटर चालू करून ठेवतो. ओके चला तर पाणी भरायला जाऊया. चला व्हिडिओ आम्ही आता इकडे बंद करतो. तुम्ही व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आता काजल आणि मी जातो. हां इकडे बघा सर्व मम्मी पण मॅनेज करते बोलून. काजल आणि मी आता जातो ह्यांना सोडायला. आता वाजले तुम्हाला किती वाजता दाखवतो. 11:30. म्हणजे मोठे ग्रुप आता की एवढं लेट होतो म्हणून आम्ही म्हणतो की जरा जेवण आपण पटकन करूया. तरी आम्ही ह्यावेळी 10च्या हां ऐकलात काय? ठीक आहे तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. तरी आज आपलं 10च्या आत आटपलं होतं. चला बाय बाय. आवरेपर्यंत 11:30. बाय बाय. बाय बाय.